मी असं वरती असं बघ. हे जंगल आमचे ते वरती पहाड आणि या साईडला आहे सगळं. नारळाची झाडं आहेत, केळी आहे, भात आहे. तिकडे सगळी ती डोंगर रांग आहे त्या साईडला. तिकडे तिकडे गावं आहेत ती बोर्दे, मांगेली त्या साईडला सगळं. ही बघा ही शाळा आहे आमची. ही शाळा म्हणजे शासकीय क्वारंटाईन जर आपण असू तर आम्हाला तिथे शाळेत राहावं लागतं. इकडे आमचं घर आहे तिथे खाली आहे ते वाला. ती जी गच्ची दिसते ना त्या गच्चीच्या बाजूला जे कौलारू घर आहे ना ते आमचं आहे. 15 दिवसानंतर आम्ही त्या घरात आमच्या घरात शिफ्ट होणार. नमस्कार मंडळी. आज आमचं सेकंड डे आहे क्वारंटाईनचा. डे म्हणजे आता ऑलमोस्ट संध्याकाळ आहे. संध्याकाळचे 6:30 वाजले आणि दिवस चांगले. रात्रीचे 2च दिवस झाले आम्हाला क्वारंटाईन होऊन, होम क्वारंटाईन होऊन. पण छान वाटतं. आज एक तरी तुम्हाला एक वेगळी गोष्ट मला दाखवायची होती. कारण यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बऱ्याचशा यूट्यूबर्स करणं रानभाज्याचे रेसिपी किंवा रानभाजी काय कोणते आहे ते तुम्ही पाहिलं असाल. तर आमच्या साईडला दोडामार्ग तालुक्यामध्ये अशीच एक जंगलातली भाजी आम्हाला भेटते. तिचं नाव आहे कोमचे. म्हणजे आमच्या तिथे त्याला कोमचे बोलतात. इंग्लिशमध्ये त्याला बांबू शूट्स असं नाव आहे. तर ती भाजी आज आम्हाला मिळाली. आमचे म्हणजे बाजूच्या गावातला एक माणूस आहे, तो जंगलात जाऊन ती भाजी आणतो. ती भाजी पहिली 20 रुपयाला 10 शूट्स भेटायचे ते असे. तर लॉकडाऊनची परिस्थिती आहे, ते 20चे 40 झालं. तर 40ला 10 शूट्स आम्हाला भेटलेले आहेत. तर ती कशी बनवायची आणि जी रेसिपी काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवेन नक्कीच. जेव्हा आम्ही गणपतीला ह्या सीझनला गावी येतो ना तेव्हा ती भाजी आम्ही घेतो आणि ती खातो. कारण तीच एक जंगल भाजी किंवा तिचे ग्राम. हां, आणि ह्या भाजीचे गुणधर्म चांगले आहेत खरं. आणि औषधी भाजी आहे ती. तर आतापर्यंत फक्त आपण जी रेसिपी आहे तीच रेसिपी बघू ती कशी केली जाते ती. आणि ती भाकरीसोबतच खायची. तुम्हाला मी दाखवतो ते बांबू शूट्स कसं दिसतात ते. चला, हे पहा. हे ते शूट्स म्हणजे बांबू शूट्स, याला कोमचे असं बोलतात आमच्या इथे. तर हे असे आपल्याला भेटतात. बेटीचे कोंब ना. तर हे ते शूट्स, हे ते कोमचे. याची पहिली प्रोसेस काय आहे गं? म्हणजे हे भेटले की काय करतात? टोचून मारायला लागतात ना कोयतीने. एक आता तुम्ही नीट पाहू शकाल तर बघा ते ना, हे असे भेटलेले आहेत ते, म्हणजे कोयतीने असे भेटलेले आहेत. हां, हे आता आपण जे मिठाच्या पाण्यामध्ये उकळत ठेवलं त्यामुळे काय होतं, मीठ आणि जे म्हणजे जो फ्लेवर आहे तो ह्यात प्रॉपरली भरला जातो. म्हणजे हे काय हे असे गॅप मारून ठेवायचे प्रत्येक कोंबड्यामध्ये. चवीला छान लागतात. नीट पहा, तुम्ही झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो. हे पहा, हे असे भेटून ठेवलेले आहेत कोयतीने. कोयत्याचं पुढचं टोक जे असतं ना त्याच्याने भेटून ठेवतात. अख्खा नारळ आणि कांदा हे आपण परतून घेतलेलं आहे वाटपासाठी. मोठा कांदा अख्खा नारळ. ठीक आहे. तर हे आता आपण 4 लसूणच्या पाकळ्या आहे. तू याच्याकडे वाटपामध्ये टाकणार असं ते. ठीक आहे. म्हणजे हे वाटप करताना आपल्याला एक नारळ खवलेला, त्यानंतर आपली एक मोठा कांदा आणि 4-5 लसूण पाकळ्या हे आपण मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे आपल्याला 10 मिनिटं असे उकळून घ्यायचे मस्त मिठाच्या पाण्यामध्ये. आणि चेक कसे करणार? टोचून असेच सुरीने असे बघायचे असे. ठीक आहे. सुरी जाते ना असे शिजले की सुरी टाकून बघायचे. हे आता आपले झालेले आहेत उकडून. आता आपण ते बाहेर काढून ठेवले. आता पुढची रेसिपी कशी करायची ते आपण बघूया. हे आपण असं वाटप करून घेतलं ते नारळ
कांदा आणि लसणाचे 4-5 पाकळ्या. आता हे वाटप आपण याला लावणार ना. ही भाजी सर्वात हेल्दी भाजी आहे. हेल्दी भाजी सर्वात. पोट वगैरे साफ होतं त्याच्याने. सोला आता आपण तूप ठेवला गरम करत. त्यात आपण पहिलं तेल घालणार. दोन चमचे तेल टाकलं आपण ना. कांदा कांदा चवीनुसार मीठ. आधी आपण मीठ टाकलेलं आहे, हां पण थोडं टाकायचं. हां बरोबर आहे. हे बरोबर बोललात. आपण कोंबच्या आपण जे बॉईल केलेत ना, त्या बॉईल केलेल्या पाण्यात पण आपण मीठ टाकलेलं. ठीक आहे. तर त्याप्रमाणे आपण यात मीठ टाकलेलं आहे. हे मेन आहे. हे सर्वात मेन पार्ट. त्याला मॅरिनेशन करणं. पुन्हा एकदा सांगतो, मॅरिनेशनमध्ये आपण काय काय वापरलं आहे. एक खवलेला पूर्ण नारळ, लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि एक कांदा. त्याची आपण जी मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली आहे ना, तीच आपण ही ॲज अ मॅरिनेशन म्हणून तर आपण लावतो. जिथे आपण जी भेटलेले आहेत ना, हे बघा जे त्यात तो मसाला पूर्ण भरायचा आपल्याला. हे बघा, हे सगळं भेटलेलं होतं पहिलं घेतलं तेव्हा. म्हणजे घेऊन आपल्याला भेटावं लागतं. कोवतीचे जे पुढची टोक असते ना, त्या टोकीने त्याची त्याला चरे पाडतात असे. यात ते सोडून द्यायचे. एवढी सिम्पल रेसिपी या भाजीची आहे. पण खरी जी चव आहे ना, ती या कोमांमध्ये, म्हणजे कोमच्यामध्ये ती खरी चव आहे. कारण जेव्हा हे बेटीचे कोंब आहेत, म्हणजे बांबू शूट्स, हे जेव्हा तुम्ही बॉईल करता ना, त्या बॉईल करता त्याचा स्मेल तुम्हाला वेगळा येऊन जातो. तो त्याचा ॲक्च्युअल स्मेल आहे आणि ॲक्च्युअल चव आहे ती त्या भाजीची. आणि पावसाळ्यातच भेटते नाही, ही फक्त आपल्याला पावसाळ्यातच भेटते. चौकाने जरा हे करावं लागेल, तुटतात. हां, तुटले नाही पाहिजे ते. आणि आपण त्याच्यात पाणी ॲड करतो ग्रेव्हीसाठी ना गं. चांगली त्याची चटणी तयार होणार. दहा मिनिटांनी गॅस बंद करायचा. ओके, म्हणजे असं ठेवून द्यायचं. चटणी एक दिवस झाली ना, हां, त्या आतमध्ये चटणी जायला पाहिजे. आता आपल्याला मिठाची गरज नाही, आपण ऑलरेडी टाकलं आहे. ओके. तर आता जी आपण रेसिपी तुम्हाला दाखवली, ती भाजी तर शिजते आहे आणि खरंच खूप सुंदर लागते भाजी ती. म्हणजे मी लिटरली आमचं जेव्हा ठरलं की बाबा आपण गावी जाऊया म्हणून, आता क्वारंटाईन तर आपल्याला व्हायचंच आहे, त्यामुळे मी विचार केला की अरे आपल्याला आता ती भाजी मिळणार कशी, कारण क्वारंटाईन लाईफ आहे. इकडचा जो सेलर आहे, जो गावात येऊन आमच्या विकतो होता, तो येईल की नाही ती भाजी घेऊन, असे बरेच प्रश्न होते. पण तो आला बिचारा. आणि मला एवढं भारी वाटतं की आज सेकंड डे आहे माझ्या गावात क्वारंटाईनचं, आणि मला ती सेकंड दिवशीच भाजी ती चाखायला भेटणार आहे. सो जरा एकदम फूडी फील होतं आहे मला. की भाकरी वगैरे करायला लागून. आई भाकरी करते ना? हो, भाकरी करणार आहे. तर भाकरीवर आपण ती खाणार आहे. त्याबरोबर एकदम मस्त मजा. बाहेर पावसाचं फील तर आहेच. ऑलमोस्ट 10 मिनटं झालेली आहे. शिजते ते अजून. हे शिजलं तर ऑलमोस्ट ना, शिजलं. आणि ह्यात एक अजून एक गोष्ट सांगायची राहील तुम्हाला, जे आपण वाटप केलं आहे ना, तर आपण एक खवलेला नारळ, 4-5 लसूण पाकळ्या आणि एक कांदा जो आपण परतून घेतलेला, त्यामध्ये आपण हा मालवणी मसाला पण ॲड केलेला आहे. मालवणी मसाला ॲड करून आपण ते मिक्सरला मिक्स करून जे आपण आता आपल्या कोमच्यानं जे आपण लावलं मिश्रण, ते मिश्रण आहे. तर ते तुम्हाला सांगायचं राहून गेलं की त्यात आपण एक मालवणी मसाला पण घरातला जो असतो आपला मसाला, तो आपण ॲड केलेला आहे त्यामध्ये. आता हे आता ऑलमोस्ट आपलं झालेलं आहे. उकळी आलेली ना. हे प्रॉपर फील आहे मिक्सअप होण्यासाठी. झालं. आपल्याला जास्त पातळ वगैरे हवं, जर सुकं पाहिजे चटणी एकदम, तर जास्त जरा आठवायचं. भाकरीला आता बरोबर झालेलं आहे.
आणि ती आता ही आपण जी चटणी केली आणि कोंबच्याचं हे जे आपण आता ही भाजी जी बनवली ती भाकरीसोबतच खायची ना, नाचणीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी मस्त लागते, एकदम छान लागते. आणि आपण मुंबईत कसे चिकन लेग पीस खातो अशा तोडून तर आपल्याला त्याचे मस्त ते जे शूट्स आहेत ते तोडून चावून खायचे. खूप तुम्हाला भारी. दाखवेल भाकरीवर. हां, भाकरीसोबत कसं खायचं तुम्हाला दाखवेल मी नक्की, कारण एक नंबर लागतं ते, छान लागते भाजी. झाली असतील ना आता? हो चांगली सुकली बघ, सुकली. हो झाले, सुकली चटणी सुकली सुकली. गॅस बंद. बघू जर आता अरे गरम आहे, गरम आहे, मीठ लागले का बघूया, चौकस. गरम आहे रे. बघा हात भाजेल, नंतर खाणं. गरम आहे, बघ बघ बघ. गरम आहे. मीठ पण बरोबर आहे आणि कोमच्यांचा फ्लेवर पण चटणीमध्ये उतरला आहे, एकदम परफेक्ट. अशा प्रकारे आपली डिश रेडी झालेली आहे आणि आपण ती पहिली टेस्ट करूया कशी झाली आहे ती. या मस्त की भाकरी, कोंबचीची भाजी आणि तो कांदा असे आपण घेऊया. कोंबची असं तुटायचे नाहीत ते. एक नंबर आहे. एक नंबर. खूप भारी, शब्द नाहीत. आम्हाला कशी वाटली मग कोकणातली रानभाजी कोंबच्यो? भाकरी बांगडा खाते, तांदळाची कशी आली? मस्त आली. सगळेजण इथे भाजी आवडली, सगळे एन्जॉय करत आहेत, म्हणजे भाजी एन्जॉय करत आहेत, कारण मुंबईत अशी भाजी भेटत नाही. हा ब्लॉग आता मी तेच संपवतो. तुम्ही सगळं आपापली काळजी घ्या आणि स्वस्त राहा, मस्त राहा.